नमस्कार आता आमगेलोटू कृपा नायक आणि तांगेला पूत नव सिद्धांत हान्य सची अलेन त्या स्टेट तुला ನಂಗೆ ದುಬೈ ಕೇವನು साधारण एक 150 किलोमीटर वैरी हंगस तैतुला आमगेले एक GSB संमेलन चलता सांग येऊ का म्हणून सांगून चुक्कन शैलेची मस्त जन मेळलेच हंगा सगळे फंक्शन आज कसे झाले मस्त लायक जलाजी यूथ ऑफ GSB मस्त कॉंग्रॅच्युलेशन्स आणि आज मुखार वे तुम्ही असल प्रोग्राम हांग करता रसाची आमक वे इट्स अ प्लॅटफॉर्म टू मीट ऑल द GSB people living in UAE. Yeah, thank you. थँक्स धन्यवाद